बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला लिमिट फाइंड आउट करायचं आहे. लिमिट x टेन्स टू x रेज टू 5 मायनस 32 भागिले x क्यूब मायनस 8 हे लिमिट आपल्याला इथं फाइंड आउट करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या फंक्शन मध्ये जर x इज इक्वल टू 2 पुट केल्यावर बघा कोणता फॉर्म येतो. तर बघा आपण पुट करूया या फंक्शन मध्ये x इज इक्वल टू 2 म्हणजे काय येईल बघा 2 रेज टू 5 मायनस 32 भागिले 2 रेज टू 3 भागिले मायनस 8 इज इक्वल टू बघा 32 मायनस 32 भागिले 8 मायनस 8 इज इक्वल टू 0/0. म्हणजे हा फॉर्म बघा कोणता आला इथं 0/0 फॉर्म आलेला आहे बघा. म्हणून जर 0/0 फॉर्म आला तर अशा वेळेस आपण एल हॉस्पिटलचा रूल यूज करतो. बघा इथं एल हॉस्पिटलचा रूल यूज करा तर तो बघा तर एल हॉस्पिटल रूल यूज करून लिमिट x टेन्स टू 2 तर एल हॉस्पिटल रूल म्हणजे काय तर बघा इथं डेरिव्हेटिव्ह घ्यायचा डिनॉमिनेटरचा आणि डिनॉमिनेटरचा काय घ्यायचं इथं डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. तर बघा इथं या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेतल्यावर काही आपल्याला माहिती आहे डेरिव्हेटिव्ह x रेज टू 5 चा डेरिव्हेटिव्ह काय तर 5x4 आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे x रेज टू n इज इक्वल टू n(x(n - 1). तर यामध्ये हा फॉर्म्युला यूज केल्यानंतर इथं काय 5x रेज टू 4 मायनस 32 हे काय कॉन्स्टंट टर्म आहे आणि कॉन्स्टंट टर्मचा डेरिव्हेटिव्ह काय असतो तर 0 असतो म्हणून इथं 0. तर भागिले बघा परत इथं रूल यूज करा x क्यूब आहे x रेज टू n इज इक्वल टू n(x(n - 1) हा फॉर्म्युला यूज करा. तर बघा काय येतं cx² मायनस 8 कॉन्स्टंट टर्म आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह काय तर 0. आता हे लिमिट फाइंड आउट करा. तर बघा इथं काय येतंय लिमिट x टेन्स टू 2 तर बघा काय शिल्लक राहिलं इथं तर बघा इथं 5x² इथं x कॅन्सल होईल x² कॅन्सल होईल इथं x² शिल्लक राहील भागिले 3 आणि हे 0 कॅन्सल होतील बघा. त्यानंतर बघा काय उत्तर येतं. आता इथं x इज इक्वल टू 2 पुट करा तर 5 इंटू 2 स्क्वेअर भागिले 3 इज इक्वल टू बघा 5 इंटू 4 भागिले 3 20 भागिले 3. तर बघा अशा पद्धतीने इथं डेरिव्हेटिव्ह आपल्याला लिमिट मिळालं आहे बघा. तर उत्तर काय मिळालं आपल्याला 20/3 अशा प्रकारे हे आन्सर आपल्याला इथं मिळालेलं आहे.